कर्टन बँक हा म्हणजे नाही का ते बघा असे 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 जाणार. देणार आहे. हा पण हा कितीच आहे? तो आत्ताच बनवलाय. त्याचं नाही रेट अजून ठरवलं. हो सॅम्पलला ठेवलाय का आपला? नाही आत्ता 2-3 दिवस झालं बनवून झालं. त्याच्यामुळे मारू शकतो काम पण लवकर होत नाही. लॉंग राहिली पाहिजेत आणि स्टेप जास्त पाहिजेत का तुला? हो जास्त पण लेंथला जास्त जाऊन गेली तसं नाही माझे वाढतात लगेच पण छान दिसायला असं बघा म्हणजे आपल्याला तर वाटत बोरिंगचं पाणी काय झालं आता गाळगाळ राहिला ना बोरला पावसाळ्यात कसं वाहतं पाणी असतं मध्ये केली तेव्हा जरा दाट होती बघा बटरफ्लाय केला बघा आपण पुढे पण लेअर टाकायची. करा माझं बघा आधीची असे क्रॉसिंग जातात बघा असे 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 तसे करा. अजून पण त्या वायरांची मला भीतीच वाटते. सेफ्टीने केलं पाहिजे हो एखाद्याच्या जीवाशी खेळ व्हायचा का उद्या लग्न आहे 3-3:30 लग्न आहेत बघा आम्ही घरातनं जाणार आहे 11 वाजता तर सेटिंग राहील का होतं? नाही तुझं नाही राहायचंच वाटतं. कारण माझे स्ट्रेट काय करू रुमाला गुंडाळून काय रुमाला गुंडाळून सेटिंग राहते ते कसं ठेवलं असं राऊंड मध्ये गुंडायचं. ती पूजा आपण हे कसं करतो खेळताना बघ ते अशी अशी उरुळी करतो तशी करून अशी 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 गुंडळून वरती अशी गाठी मारायची. उद्या सोडायचं माहिती मग हा एक तासभर ठेवलं तरी होतं. सकाळचं जरी आवरताना घेतलं ना करायला तरी होऊन जातं. आणि आधी कापलेलेच असतात ना आपण माझ्यावर तशी स्ट्रेट आहे त्यामुळे कुर्ली केसांची राहतात. तरी मी आज कंडिशनर केली नाही बघा आमच्या वेळी होत नव्हती सेटिंग बसत नव्हती त्याला. मला कर्ली आवडते की माझी इतकी स्ट्रेट की 5 स्ट्रेटनिंग केल्याला सगळ्यांना तुझ्यासारखी केस आवडते. ती प्रत्येकाचं कसं असतं कर्ल्याला स्ट्रेट आवडते स्ट्रेटनिंग
शिलाईनं लय मला त्रास होतो. होय ना? हे कसं केलं नाही केलं तरी कोण विचारणार आहे आपल्याला. हा, बरोबर. शिलाईचं शिलाईचं कसं द्यावंच लागतं. ते यावंच लागतं आणि ते लोड नुसता डोक्याला ताप. गिऱ्हाईकाची घालवलेली राहतात. पुन्हा एक लगेच होतं. तिथे दिसतंय का ग बघ मोबाईल. त्या व्हिडिओमध्ये ना स्टॉप करून चालू का व्हिडिओ. बस खाली बघ काम करून. पाठव. मग पाहिजे तर शॉर्ट पाहिजे. लावूनच ठेवा. कानाची पाठी जाते माझी. स्टेप क्लिअर केला ना. स्टेप कट मारायला किती देते? 350. इकडे जास्त पातळ झालं. स्टेप विथ लेअरला किती घेतात? 350. नुसती लेअर म्हणजे ना. जर मोठ्या वाटल्या तर छोट्या करू. दिसतात का ग भरपूर स्टीम. ते पातळ पण नाहीत वाटत केस. बंद करून बाहेर चालू करा. करू आता.
भाजीशिवाय कधी झाली मला वाटली नव्हती एवढी गण असते ती का. मागच्या वेळेला एकदा कट केला तर नाही करून करून खायला आली. तरी अजून एवढं वाटत सेटिंग